तुम्ही बघणार पापलेटाचं झणझणीत कालवण. हे आता धुतोय. चांगले धूप आहे आता स्वच्छ. मावशीकडून एक ताट घेऊन ये जा. ठेव काय बतो असे मासे साफ करू गये. माशात घाण असता. खाताना मसाक मसाक करून खाऊ गावसले. अरे खाली पाणी बघ. बस बस सगळी बघ. अरे भिजवलं नंतर असं काय. हा हे पापलेट 2 पापलेटा घेतलेली आहेत. ही पापलेटाची फ्राय करूची आणि गुंजलेचा ह्या करूचा टिकला. व्यवस्थित मासे धुवून घेतलेले आहेत. आता तिकड्यातला पापलेट. मीठ घालून झालेला. हे मीठ घालून झाला ना. आता फोडणी एक देतोय. तेल टाकलं. कांदो टाकतं. कांदो तेलात भाजून घ्यायचो. व्यवस्थित कांदो भाजा होयो. भाजा गो लाल हो ना तो. नंदनात तावच मारणारा पापलेटवर. होय ना. होय. नंदन काय आणि कोणात भरपूर जास्त. कढीपत्ता टाकतं जरा. तेच भारी लागतं कढीपत्ता टाकतं. वास मस्त आहे का. वाटाप आधी काढून घेतलं. हो वाटाप काढून घेतलं. किती नारळाचा. 1 कवर म्हणजे 1 वाटी. वाटा फोडणी घातलं. आता 1 उकळी इली की मग मासे घालणार. आता कोकमा टाकतो. कोकमा किती टाकलंय. 5-6 टाकले. 1 चमचा मीठ. तुमका वाटत मागच्या काही अंड्याच्या रेसिपी सारख्या जरा चिमुडू. ढवळलंय जरा. आता उकळी येऊन देत ते मासे टाकतोय. कालवणात आता उकळी इलेली आहे पापलेटाच्या. तेव्हा आता मासे टाकतोय. किती आहेत. 2 आहेत ना पापलेटा. 2 आहेत. आता किती वेळ शिजावी. का 10-1 मिनिटं शिजले की झालं. मासे जास्त शिजवता नाही. चुलीर आमच्या होता गरम आकडे. आम्ही सध्या तशी रावता खोपट. आता ही भाजतय. फ्राय पण करूची आणायची.
लॉकडाऊनमुळे कोथिंबीर नाही भेटत हा. ती आता कोथिंबीर राहवाली त्याच्यावरच आता भागवतं. आज तुम्ही बघणार आहात पापलेटा कशी भाजतात. ते काय मीठ टाकून घेते ते का जरा तिथे 1 चमचा मीठ टाकलं ना. जरा अर्धा तास रवा लागून दे. धुवून झालेली आहे स्वच्छ. धुवून झालेली आहे. त्याला जरा आगूळ घालते म्हणजे आंबटपणा येऊसाठी. व्यवस्थित आगोळ लावून घेऊ कोण ना. आगूळ लावून ठेवलंय आता. किती वाटी हा रवा? 1 वाटी. हां त्याच्यात हळद टाकतोय. मसालो टाकतोय. मसालो थोडंसं टाकलाय. मीठ टाकतोय. थोडासा मीठ टाकायचा आणि 1 चमचा बेसन टाकतोय. बेसन टाकल्यावर कुरकुरीत होतं. आता हे मिश्र करतोय सगळं. एका झाली आहेत 10-1 मिनटं लावून झाल्यावर. एका पण हळद घालते जराशी माशांका. मसालो टाकतोय. कसलो मसालो? फिश माशांचा मसाला मी ह्यो लावितच नाही. मी आला लसूण पेस्ट करतोय. आता कसा घाया म्हणून आता चालन घ्यायचा. बेसन टाकतोय. माशात बेसन टाकणार परत. त्यात थोडंसं पुन्हा आगोळ जरासं टाकतो. घातलेलं आपण हा पण आता थोडंसं टाकायचं. आता एकदम मिश्र करतोय चांगला व्यवस्थित. मीठ मसाला व्यवस्थित लावून झालेलो हा. भाजतोय. आता तेल घालतोय. कसा आंबट बिंबट व्यवस्थित लागा खाव्या. हे परत असे परतून घ्यायचे. बघितलाच हे बघा मासे व्यवस्थित भाजतात. जेव केव्हा आमच्याकडे. आता व्यवस्थित भाजलेले आहे. आता मी एका डिशमध्ये काढून घेतोय. मासे झालेले आहेत भाजून. तुम्ही खाऊ केव्हा. आम्ही आता जेवता. माशाचा कालवण पापलेटचा आणि हे भाजलेले मासे. तुमका जो व्हिडिओ आवडलो असाल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत तुमका जर व्हिडिओ आवडलो असाल तर लाईक करा,
शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्रायबर करा. चिराबाळ्याचूच मन. आणि मासे गाव केव्हा म्हण ती काय म्हणायचं कट कर. आज आपण बघणार आहात पापलेट कसा मी चटणीतला कसा चटणी कट कट तेल टाकतोय. कांदो कांदो भाजा होयो. भाजा गो लाल हो ना तो. आता चटणीत तिकल्यातला करणार त्याच्यातला. चटणीत तिखट काय भाषा. नंदन का भूक लागली आहे त्यामुळे धांदल चालली आहे त्याची. हे नंदनचा आज मजाचा. तू पापलेट खातलं. हां हां आता चटणीत तिकल्यातला करणार त्याच्यातला. चटणीत तिखट काय भाषा.